विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आज 21 तारीख आहे। अतिशय महत्त्वाचा दिवस आहे कारण बऱ्याचशा महत्त्वाच्या गोष्टी मला तुमच्याशी डिस्कस करायच्या आहेत। आपण ठरवलं होतं की ट्विट करूया आज संध्याकाळी, पण काल 20 तारखेला म्हणूया दिवसभर काही खूप चांगले पालक म्हणूया त्यांनी माझ्याशी संपर्क केला, व्हॉट्सअपवर मेसेज केले आणि काहींनी फोनवर माझ्याशी बोलणं झालं। सगळ्यांचं मत जाणून घेतल्यानंतर एक कन्क्लूजन काय घेतलं मी तुम्हाला सांगतो। ओके, आता उदय सामंतजी मंत्री आहेत, ठीक आहे, आणि गृहराज्यमंत्री प्राजक्त तनपुरे साहेब आहेत, ठीक आहे। दोघांचंही म्हणणं असं आहे की सप्टेंबर महिन्यात सुद्धा सीईटी घेऊ शकत नाही आम्ही, स्पष्ट त्यांनी सांगितलंय। पण त्यांच्या बोलण्यातून म्हणजे लोकमतच्या यूट्यूब चॅनलवर मी त्यांचा तो व्हिडिओ बघितला, पण दोघांचंही म्हणणं असं स्पष्टपणे, जास्त करून मी प्राजक्त तनपुरे साहेब आहेत त्यांचा व्हिडिओ बघितलाय, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आम्ही कोणत्याही विद्यार्थ्यावर अन्याय होऊ देणार नाही। इथं सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या बाळांनो। ओके, सध्या डिस्कशन सुरू आहेत, म्हणजे हायर लेवलवर म्हणूया आपण, म्हणजे सीईटी कमिशनर असतील, सीईटी सेल असेल, पुन्हा हे मंत्री साहेब असतील, सगळ्यांचं डिस्कशन सुरू आहे, किंवा काही प्रिन्सिपल्स असतील त्या बॉडीजमध्ये म्हणूया आपण, ते त्यांचं मत मांडतील आणि शेवटी जे डिसिजन घेतलं जाणार आहे ना ते नक्कीच आपल्या फायद्याचंच असणार आहे, लक्षात घ्या। ओके, मग ते जे डिसिजन घेतील ना ते आपल्याला मान्य आहे। इवन बरेच जणांनी सांगितले की जास्तीत 10 दिवस लागतील, 10 दिवसात आपल्याला कळेल की डिसिजन काय घेतलं जाणार आहे। कारण मी ऑब्झर्व केलंय की होतंय काय बघा, की आपलं जे हे यूट्यूब चॅनल आहे म्हणजे सह्याद्री ट्युटोरियल्सवरती आपले जे 45,000 सबस्क्रायबर आहेत, यात 2 गट पडलेले दिसत आहेत, हे नको आहेत आपल्याला। काही जण म्हणजे सीईटीला सपोर्ट करतायत, काही जण नाही करत। ओके, माझं काय म्हणणं आहे बघा की आपण आपली प्रिपरेशन पुन्हा रिस्टार्ट केलेलीच आहे, ते पुढे कंटिन्यू ठेवूया। इव्हन सांगू का मी तुम्हाला की बऱ्याच जेव्हा पालकांशी बोललो मी, तेव्हा मी टेन्शनमध्ये गेलो होतो त्यांच्याशी बोलून की अरे सर आम्ही एवढा अभ्यास केला, एवढं केलं ते केलं, इतकी 2 वर्ष आम्ही अभ्यास केलाय, मग सीईटी कॅन्सल आमचं कसं होणार। मग असा विचार केला तर ठीक आहे, मी पण त्यावेळेस नर्वस झालो होतो। ओके, पुन्हा एक विचार केला की बघा हे जे वर्ष आहे ना ह्याच्यात अतिशय वाईट अनुभव आलेत सगळ्यांना, विद्यार्थी म्हणून आपल्याला आलेत, बिझनेस पर्सन्सना ते आलेत ते वेगळे। अरे ज्यांचं हातावर पोट आहे म्हणूया आपण, हातावर पोट म्हणजे काय माहिती आहे का, की रोज कमाई केली तर खायला मिळणार आहे, अशी भरपूर लोक आहेत रे आपल्या देशात। मग त्या तुलनेत आपला त्रास कमी आहे बाळांनो, आणि यातून लवकर मार्ग निघणार आहे, यातून परिस्थिती हळूहळू सुधारणार आहे। पण असं तर होणार आहे ना पटकन, आलं का लक्षात? तेव्हा आपण वाट बघूया। मग आता परत काय करायचं आपल्याला, अभ्यास तर परत सुरू करायचंच आहे, लक्षात घ्या। पण एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही आता पाठीमागच्या गोष्टींचा विचार करू नका। ओके, ग्रुप क्लिअर होण्याचा क्रायटेरिया कमी येईल किंवा काही लोकांना तर वाटते की तो रिड्यूसच होईल, जसं जेई सारखं म्हणूया आपण, तेव्हा त्याचा पण विचार करू नका। ओके, आता होतंय काय बघा, लक्षात घ्या की जे काही वाईट मला एवढ्या गोष्टीचं वाटलं की बऱ्याच पालकांचं एवढंच म्हणणं होतं की सर माझ्या मुलाचं काय चुकलं, त्याला 10वीला खूप चांगले मार्क होते, म्हणजे मॅथ्समध्ये अबव 90 होते आणि आता फक्त 40-45 पडलेत, नक्की काय? ग्रुप क्लिअर होतोय कसा तरी मी मान्य करतो असं पालकांचं म्हणणं होतं, पण काय चुकलं त्याचं? तर मी तुम्हाला सांगू का, याचं आत्मपरीक्षण या मुलांनी स्वतःहून केलं पाहिजे। का ग्रुप क्लिअर होत नाहीये किंवा का फक्त काटावर मार्क पडलेत? ओके, बऱ्याच जणांना चांगले मार्क पडलेत, मग आम्हालाच कमी का, असं तुम्ही आत्मपरीक्षण करा। मग कशामुळे झालंय? बाईक घेऊन दिली घरातल्यानी, हे एक रिझन असू शकतं, फिरण्यात वेळ गेला, मोबाईल, पबजी असं पण असू शकतं, बाकीची कारणं आहेत, इथं आता डिस्कस करायला नकोत, लक्षात घ्या। मग ह्याचं तुम्ही शोधून काढा का आपल्या भविष्यात ते आपल्याला उपयोगी पडणार आहे। म्हणजे इथून जे पुढे उच्च शिक्षण घेतलं जाणार आहे ना ते घेत असताना या गोष्टींचा परत त्रास व्हायला नको। बाय, म्हणजे पहिली गोष्ट आपण क्लिअर केली की आज ट्विट वगैरे आपण करणार नाही आहे, लक्षात घ्या, पण आपण अभ्यास रिस्टार्ट करणार आहे। ओके, आता काही पालकांनी मला काय सांगितलं बघा की सर की काही कॉलेजेसने ॲडमिशन स्टार्ट केले, मग काय करू, घेऊन ठेवू का? मी त्यांना म्हणलं कोणत्या कॉलेजने? मग त्यांनी काही कॉलेजेसची नावं सांगितली। मग थोडीशी चौकशी केल्या लक्षात आलं की तसं काही नाही आहे, अजून डायरेक्टली ॲडमिशन कोणत्याच कॉलेजवर नाही आहे। आता के सोमय्या असेल त्यांच्या अजून एंट्रन्स सुरू आहेत, किंवा मध्ये होती ती पॅरा सीईटी झाली की नाही एक्झाम माहीत नाही मला, नसेलच झाली अजून, त्यामुळे कुठेही ॲडमिशनसाठी अगोदरच पैसे भरू नका। डोनेशन भरण्याची तर काहीच गरज आहे असं मला वाटत नाही आहे, लक्षात घ्या। म्हणजे हा पॉईंट तुमच्या लक्षात आला का? म्हणजे अजून कोणत्याच इंजिनिअरिंग कॉलेजचे ॲडमिशन्स नाही आहेत बाळांनो, त्यामुळे घाई करू नका।
अजून एक पॉइंट, BSc. ओके, BSc ला ऍडमिशन घेऊन ठेवू का? आता मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला करिअर BScत करायचं आहे का? ओके, आता BScत पण आहेत ना, BSc केमिस्ट्री ते फॉरेन्सिक सायन्स भरपूर वेळ का त्यात पण आहे. BSc ला बहुतेक कॉम्प्युटर सायन्स सारखी पण एखादी ब्रांच असू शकते. ओके, मग त्यात करायचं आहे का BSc पुन्हा MSc 5 वर्ष लागतील, लक्षात घ्या. मी त्याला पण नावं ठेवत नाही आहे, पण तुम्हाला तिकडं जायचं आहे का तर घ्या ना. माझा एक अनुभव असा आहे बरं का, की ठीक आहे, माझ्या एक ओळखीचा स्टुडंट होता, त्याला 12वीत चांगले मार्क होते बरं का, लक्षात घ्या, पण घरची परिस्थिती नव्हती. ओके, मग BEd करायचं ठरवलं होतं बरं का. ओके, पण त्याची तयारी नव्हती, त्याला ते इंजिनिअरिंगच करायचं होतं, लक्षात घ्या. मग पेन पॉईंट काय की पुन्हा इंजिनिअरिंगच्या ॲडमिशनच्या वेळेस पुन्हा ते BEdचं ॲडमिशन कॅन्सल करून दुसऱ्या तिसऱ्या राऊंडला त्यांना पुन्हा इंजिनिअरिंगला घेतलंच. घेता येतं, म्हणजे तुम्ही BScला घ्या, ॲडमिशन कॅन्सल करता येतं, परत इंजिनिअरिंगला घेता येतं, पण अरे यात वेळेचं महत्त्व नाही, वेळेचं काही नाही म्हणूया आपण, पण काही ना काहीतरी पैसा वायाच जातोय ना विनाकारण. त्यामुळे तसं काही नको आहे. आणि BScला तुम्हाला पुन्हा ॲडमिशन मिळू शकतं की, म्हणजे असं नाही की BSc सगळ्या जागा फुल. आता चांगलं कॉलेज असेल ना, आता फर्ग्युसन सारखं पुण्यातलं कॉलेज, साहजिक आहे त्यांचं मेरिट हाय असणार, लक्षात घ्या, समजून घ्या. मग अशा ठिकाणी तुम्हाला घेऊन ठेवायचं असेल, तुम्हाला कुठेही ॲडमिशन घ्यायचं असेल ना, पहिली एक गोष्ट कन्फर्म करा की मला ॲडमिशन कॅन्सल केल्यावर डॉक्युमेंट्स परत लगेच मिळणार आहेत का, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न मी तुम्हाला सांगू का, फीज कशी रिफंड करणार, सगळीच फी परत करणार का त्यात काही कट करणार, ह्या गोष्टी पण विचारा बाळांनो. आणि अजून सांगतो, इंजिनिअरिंगला जर तुम्ही अगोदरच ॲडमिशन घेतलं तर साहजिक आहे त्या मॅनेजमेंट कोटामधल्या सीट्स असतील, मग तिथं तुम्हाला कोणतीही सवलत मिळणार नाही आहे. म्हणजे EBC असेल सवलत म्हणूया आपण, किंवा आता कास्टमध्ये असतील तर स्कॉलरशिप पण मिळते, लक्षात घ्या. मग या गोष्टी मिळणार नाही आहेत याची जाणीव ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं फीज, सध्या ज्या कॉलेजच्या ऑनलाईन म्हणजे प्रायव्हेट CET घ्यायचं ज्यांनी ठरवलं आहे त्यांच्या फीज मला तर वाटतं 2 लाखाच्या खाली कोणाच्या असणार नाही आहे. ओके, सगळ्यांच्या फीज नक्की जास्त असतील. आणि काही कॉलेजेस तर 4-4 लाख फीज आहेत बळानो. म्हणजे काही कॉलेजेसमध्ये टोटल इंजिनिअरिंगचा खर्च 20-25 लाखाकडे जातोय. ओके, पालक भरतायत कोणत्या ह्याच्यावर रे, त्यांचं म्हणणं एवढंच आहे की सर त्यांना पॅकेजेस खूप चांगले मिळणार आहेत. ओके बाळांनो, हे जे पॅकेजेस मिळतात ना लाखात, त्याचे रूल्स पुन्हा वेगळे असतात, लक्षात घ्या. म्हणजे ओव्हरऑल फर्स्ट क्लास पाहिजे इंजिनिअरिंगला, कुठला सब्जेक्ट कधी राहायला नको, इन्क्रीजिंग ऑर्डरमध्ये मार्क्स पाहिजेत, म्हणजे कायम मार्क्स वाढलेलेच पाहिजेत. अरे कितीतरी रूल्स आहेत. आणि माझं म्हणणं काय की तुम्ही खरोखर ब्रिलियंट स्टुडंट असाल ना, तर 4 वर्षानंतर लगेच जॉब करायची खरोखर गरज आहे का, हा एक महत्त्वाचा प्रश्न. म्हणजे काय माहिती आहे का, की तुमच्या ठीक आहे तुमची परिस्थिती खूप गरीब आहे म्हणूया, पण तुम्हाला जॉब केलाच पाहिजे, मग ठीक आहे, काय हरकत नाही. पण माझं जर सजेशन काय की तसं नसेल ना, तर तुम्ही आणखीन हायर एज्युकेशन घेतलं पाहिजे. मग तर हायर एज्युकेशन घेणारच असाल तर तो कॅम्पस थ्रू सिलेक्शन व्हायला काय हरकत, काय गरजच नाही आहे ना. तुम्ही पुढे गेटची एक्झाम देणार आहे, ओके, IIT साठी पुन्हा ट्राय करणार आहे ना, आलं का लक्षात तुमच्या. मग मेन पॉईंट तो पण लक्षात ठेवा की लगेच कॅम्पस थ्रू तर आपलं कुठं सिलेक्शन करायचं जायचं नाही आहे. त्यामुळे तुम्हाला ना अगदी एवढं डोनेशन भरून कुठल्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायची गरज आहे असं मला वाटत नाही आहे. आता लास्ट आणि बेस्ट परत की CET बद्दल आता मी पुढे डिस्कशन करणार नाही आहे. काही न्यूज आल्यानंतर बघूया आपण त्यावर काय करायचं ते. CET कॅन्सल होईल शक्यच नाही आहे, लक्षात घ्या, कारण दुसरा त्याला बेस्ट पर्यायच नाही आहे, त्याला अल्टरनेटिव्ह नाहीच आहे. मग आता सध्या तरी CETचे कुठल्या डेट्स डिक्लेअर आहेत का, नाही आहेत. त्यामुळे आपण आता काही त्याविषयी बोलायला नको, कुणाला ट्विट करायला नको. कारण कसं आहे की एक पालक म्हणले सुद्धा बरं का की सर ट्विट करून एवढं काय फरक पडणार आहे, आपलं चॅनल म्हणण्यापेक्षा यूट्यूब, ठीक, तुम्ही कुठल्याही यूट्यूबवरचं चॅनल बघा की 1 लाखाच्या खालीच सबस्क्रायबर आहेत, म्हणजे जे आता 1 लाखाच्या आसपास. आणि त्या पालकांचं म्हणणं हे होतं बघा, माझं मत नाही म्हणत, मग त्यांचं म्हणणं काय 20-30 हजार ट्विट करून असा एवढा फरक पडणार नाही आहे का. शेवटी त्यांना जे योग्य वाटतंय तेच डिसिजन घेतलं जाणार आहे. आणि त्या पालकांचं पण म्हणणं होतं की ते डिसिजन आहे ना ते योग्य असणार आहे, त्यात मुलांचा विचार केला जाणार आहे, त्यामुळे तिथेही घाबरायला नको आहे, लक्षात घ्या. आता बघा मी तुम्हाला सांगतो काय ते रिस्टार्ट केलंय, पण आता अभ्यास करूच वाटत नाही अशी बरीचशी मुलं आहेत. म्हणजे टेन्शनमध्ये आहेत की काय करू, मला आता करूच वाटत नाही, मला कमी मार्क पडलेत, एक तर CET होणारच नाही, अशा परिस्थितीत. त्यांच्यासाठी मी काय सांगतोय बघा की परत तुम्ही अभ्यास करायला सुरुवात करताय ना, तर आपल्याकडं कसं केलं पाहिजे बघा की एक प्रॉपर प्लॅनिंगनं अभ्यास केला पाहिजे. म्हणजे तुम्ही काय केलं पाहिजे माहिती आहे का की आता एक समजा ऑसिलेशन, मी तुमच्यासाठी काय करतोय माहिती आहे का की ऑसिलेशनचे माझ्याकडं एक 100च्या आसपास क्वेश्चन्स आहेत. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक शेअर करतोय, ओके, सोडवायला सुरुवात करा.
मग ऑसिलेशनचं करणार काय सांगा बघू. डिफरन्शियल इक्वेशन आहे, एक्सप्रेशन फॉर वेलॉसिटी आहे, डिस्प्लेसमेंट आहे, ॲक्सिलरेशन आहे, स्प्रिंगशी रिलेटेड प्रॉब्लेम्स आहेत लक्षात घ्या. ओके, एनर्जी, कायनेटिक पोटेन्शियल आणि टोटल एनर्जी त्याच्याशी, डॅम्प्ड ऑसिलेशन्स आहेत लक्षात घ्या. म्हणजे हे सगळे फॉर्म्युले एकदा रिवाईज करा, थेअरी एक्झाम्पल रिवाईज करा, पुस्तकातले एक्झाम्पल्स बघा लक्षात घ्या, तुमच्या एकत्र टेक्स्टबुक आहे ते बघा, आणि नंतर मी तुम्हाला एक पेपरच प्रोव्हाइड केला आहे 50 क्वेश्चनचा डिस्क्रिप्शनमध्ये, तो सॉल्व्ह करा. बघा तुम्हाला एका तासात किती सॉल्व्ह होते म्हणूया आपण. आणि रोज मी काय करेन, आता बघा मी हे प्रोव्हाइड केलंय, यश वेगळी टेस्ट प्रोव्हाइड करेलच, तुम्ही तिथे जाऊन चेक करा. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं टेस्टच द्या बाळांनो, तुम्हाला जेवढ्या मॉक टेस्ट देतील तेवढं द्या. चला मग आता वेळ इकडं तिकडं विचार न करता ऑसिलेशनची सुरुवात करा संध्या. आणि हे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे क्वेश्चन असणारच आहेत लक्षात, त्याला काही टाइम लिमिट नाही आहे, त्यामुळे ते पण तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, मग आज दुपारी एक वेगळं लेक्चर तुम्हाला मिळेल. ओके, नाहीतर एक काम करूया, मी ऑसिलेशनची पुन्हा एकदा एक क्विक रिव्हिजन आज तुम्हाला देतो, सिलेक्टेड प्रॉब्लेम्स आहेत माझ्याकडे ते घेतो, अभ्यासाला सुरुवात करूया आता इथून पुढं. आणि हो, मी एवढं का बडबड केले तुम्हाला एकदा सांगतो बरं का, की एका मुलानं काय लिहिलं होतं की CET आणि पुढे मी क्वेश्चन मार्क असं थंबनेल होतं ना, त्याचं म्हणणं होतं की सर अशा न्यूज नको आहेत आम्हाला डिमोटिवेट करू नका. ओके, मी कुणालाही कधीच डिमोटिवेट करणार नाही बाळांनो, लक्षात घ्या, मी कायम तुमच्या बरोबर असणार आहे आणि प्रत्येक वेळेस मी तुम्हाला मदत करणारच आहे शेवटपर्यंत, अगदी म्हणूया आपण, जोपर्यंत परीक्षा होत नाही तोपर्यंत म्हणूया आपण. ठीक आहे, मग करूया अभ्यास. बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.